मी जूटपासून बऱ्याच पर्स आणि बॅग्स बनवत असते आणि तुम्ही त्या बऱ्याच माझ्याकडून विकतही घेत असतात, तर जूटची केअर कशी केली गेली पाहिजे हे बऱ्याच जणांना माहीत नसतं। तर त्यासाठी आज मी तुम्हाला डिटेलमध्ये हे दाखवणार आहे। व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्णपणे बघा। तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया। नमस्कार, मी अनामिका मराठे। ही स्लिंग बॅग आहे आणि ह्या बॅगेला आतून एक वेगळ्या रंगाचं अस्तर आहे आणि बाहेरून दोन वेगळ्या कलरचा ज्यूट वापरला गेलेला आहे। त्याचप्रमाणे या बॅगेत स्पंज आपण लावलेला आहे। तर ही बॅग घरी आपण कशा पद्धतीने धुवू शकतो ते आज आपण बघणार आहोत। ज्यूट फॅब्रिक क्लीन करण्यासाठी मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे आणि त्यात सॉफ्ट लिक्विड सोप मी त्यात टाकत आहे। इथे मी इझी लिक्विड सोप घेतलेला आहे। हा सोप यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपण ही बॅग यात भिजवणार आहोत। गेले 3.5 वर्ष मी ही बॅग वापरत आहे आणि आज पहिल्यांदा मी हिला वॉश करायला घेतलेली आहे। ही बॅग सावकाशपणे हाताने सर्व बाजूंनी चोळून घ्यायची आहे। ब्रशचा वापर अजिबात करायचा नाहीये, हातानेच बॅग चोळून क्लीन करायची आहे। बॅगेला आता आपण साबणाच्या पाण्यात अर्धा तास भिजत ठेवूया। अर्धा तास झालेला आहे तर आता आपण ही बॅग थोडी चोळून ह्या पाण्यातून काढून घेऊया। पाणी काढताना तिथल्या तिथे फक्त असं प्रेस करायचंय, दाबायचंय, पिळायची नाहीये बिलकुल। पर्सची सर्व माती, घाण, चिकटपणा निघून गेलेला आहे। ह्या चांगल्या पाण्यात आता आपण बॅग हलवून घेऊया। ही बॅग आता आपली धुवून झालेली आहे। ह्या बॅगेचा कलर अजिबात गेलेला नाही आहे, अस्तराचाही कलर गेलेला नाही आहे आणि बाहेर दोन कलरचे आपण जे ज्यूट वापरले त्याचाही कलर गेलेला नाही आहे, श्रिंक झालेली नाही आहे। तर आता आपण ही बॅग उन्हात वाळत घालूया आणि वाळल्यानंतर आपण बघूया आपली बॅग कशी दिसते। ही बॅग मी इथे वाळत ठेवलेली आहे, वाळल्यानंतर आपण बघूया बॅग कशी दिसते। हे बघा, ही बॅग आपली इथे पूर्णपणे वाळलेली आहे। आतला अस्तर एकदम व्यवस्थित आहे, स्वच्छ दिसत आहे, बिलकुल खराब झालेला नाही अस्तर। आणि बाहेरचा जूटसुद्धा बघा एकदम स्वच्छ झालेला आहे आणि जरा पण खराब झालेला नाही आहे, श्रिंक झालेला नाही आहे। बॅग होती तशीच आत्ता दिसत आहे। तर तुम्हाला माझी ही व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। थँक्यू, आणि पुढची व्हिडिओ बघायला विसरू नका। बाय बाय।